सिनेमा ताकवाड़ा मी बतलगिरे एकंदी तकलीफ बाटे मा देखते साल दुंदी चेंज ಅಂತ ಬತಲಿ ತಪ್ನೈ ಆನ್ ಕರೆಗಿರ್ ಮಾಯರು ಮತ್ತೆ ಆನ್ ಕರಿಕಿ ಭಾರತಕ್ಕೆ ಒಂದೊಂದಿ पेन बुद्धी बरोबर सीसर मानता ಅದನ್ನ करता बाई तकलीफ ना गिरा गोष्टी बाई चौकट ना गोष्टी ते मा वेळीत इन्वॉल्व बातली ते मा पादयात्रा सोनवलीकून अವು सोनवल तीर्थ सप ಮೊದಲ ಮಾಹಿತಿ मानता बती दुंदी गोष्टी के पूर्ण बदलते जो एकटल मराठो बदे उंदी दीक्षा रूपम ना मराठो गंगाते दांता गंगाता पूजा की पाटाल किरा अदे दीक्षा तक गंगाता येर तचिन मराठो पेंदा पूजा की तटो अस्के नदो दीक्षा सुटी के नजर माव राधा तमूर समझेरू एकूण कोर्सेर मानते सोत्तूरू अदे सोनवलीर आणि मला ಒಂದು गोष्टी सोनवलीरू गिरे नड्डू इनु डैतपो स्वतपो बदले मातब गिरा आयवा भारतीय इनके दीक्षा ते करेक्ट ಅದು दुसरो दीक्षा मान मानता इनके ताने तपो तान बताते रोंदे विद्या वाळता पोय बताते रोंदे नारायण सीता पोय उंदे आन मानता गाव दीक्षा घेते पती मरा डान्स येत माग समजून पेन बुद्धी सीता दीक्षा मावा शरीर दीक्षा मानतात दीक्षातून मारा शरीर वापरे घेते के चोको डायरी जरे मा वेडील किंते आज दीक्षातून मिराटो दागा किटू आणि नेरुस्तार किटी जर वेच वेवलार सर म्हणतात आणि मला दसरातून अदगी बोल सीन म्हणता अदगिरात मारा बरोबरच पाबांजे म्हणा मी समजून का बोलते दसरातून बांध किंता अद्या म्हणा इंचे गिरे पूजा आज पाटल रोपण नेमक ना गोष्ट मी समजून का ओळखी बाई बैठ वाट वाट बघितले अद दीक्षा ते अदना म्हणा बांधता समजून मिरट ओळखे माझे जाणे माझी ताका किती नावा राम